मी ना का परत सकाळी एकदम मस्त. काय रे 12 वाजता सरस्वती भगवती रामो राजमणि सदा विजयते रामो रमे शम्भजे रामेण वियता निशाचरचमो रामाय तस्मै नमः रामान्नास्ति पराय परतरम् रामस्य दास्मयम् रामे चित्तलय सदा भवतु पुण्यली
होईल. या ब्रह्माच्युत शंकर देवै सदा वंदिता सामा मातु सरस्वती भगवती कुलदेवा. रामो राजमणि सदा विजयते रामो रमे शम्भजन् रामेण वियता निशाचरचमो रामाय तस्मै नमः रामान्नास्ति परायणौ परतरं रामस्य दास्मयं रामे चित्तलयः सदा भवत्वे कुण्डली. येणार ना. प्रकाश पसरे अत्यंत